कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. जयेश कोटला शनिवारी रात्री अमाप मारहाण झाली. अमाप, कारण तिथे रक्ताचा धागा अजूनही आहे आणि तगड्या धरून जर ओढत पाण्यात टाकलेलीच असली म्हणजे. आणि अशा लोकांना आज ताब्यात न जाते अटक पण झाली, मिळू शकले नाही, फरारीच राहिले आणि त्याच्यापुढे अटक व जामीन देतात. हा कुठला इन्साफ आहे तुम्ही सांगा. आज आमच्या बाबतीत झालं, उद्या म्हणजे इन्साफ न्यायच मिळून या गोष्टीला. काय माहिती राजभाषेमध्ये गुंडगिरी चालू आहे अजूनही तिथे रक्ताचा धागा पडलेला आहे. अजूनही म्हणजे किती रक्त पडलाय. खाली नदीत टाकलं असतं तर मिळालं असतं का पेशंट, मिळालं असतं का. गुहागर तालुक्यातील आरे येथे क्रिकेट सामन्यांच्या वादातून एका तरुणावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मुंबईहून क्रिकेट खेळण्यासाठी आलेल्या एका 36 वर्षीय तरुणाला तिघांनी संगनमतानं अडवून टॉमी आणि दगडानं मारहाण केली. या घटनेत तरुणाच्या नाकाला फ्रॅक्चर झालेलं असून डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि सध्या आरोपी हे फरार आहेत. फिर्यादी जयेश जनार्दन खोत वय 36 हे व्यवसायानं डिलिव्हरी बॉय असून सध्या मुंबईत कल्याण वास्तव्यास आहेत. क्रिकेट खेळण्यासाठी ते गावात आले होते. गावात क्रिकेटची टुर्नामेंट असल्यानं ते 7 फेब्रुवारी रोजी आरे या गावी आले होते. 8 फेब्रुवारी रोजी पहाटे 1 वाजताच्या सुमारास जयेश आणि त्यांचा आत्ते भाऊ जितेंद्र देवकर हे आरे दत्त मंदिर येथील नदीकाठी रस्त्याच्या कडेला दुचाकीवर बसले होते. याचवेळी आरोपी अविनाश शेटे हा आपल्या काळ्या रंगाच्या थार गाडीतून MA08 BE 4848 आणि त्याचे मित्र ओंकार बोरकर आणि साई प्रसाद बोरकर यांच्यासह तिघे आले. तू कसा क्रिकेट खेळतोस ते बघतोस असं म्हणत आरोपींनी शिवीगाळ करत वादाला सुरुवात केली आणि मारहाण केली. वादानंतर आरोपीनं जयेश यांना धक्काबुक्की करत मारहाण सुरू केली. आरोपी अविनाश शेटे यानं आपल्या गाडीतील टॉमी काढून जयेश यांच्या कपाळावर आणि उजव्या डोळ्याच्या वर जोरात प्रहार केला. तर आरोपी साई प्रसाद बोरकर यानं दगडानं जयेश यांच्या उजव्या पायाच्या गुडघ्यावर मारलं आणि तोंडावर ठोसा लगावला. या भीषण हल्ल्यात जयेश यांच्या नाकाला फ्रॅक्चर झालं असून त्यांना टाके घालावे लागलेत. झटापटी दरम्यान जयेश खोत यांच्या गळ्यातील सोन्याची चैन आणि घड्याळ पडलं. त्यापैकी घड्याळ आणि मोबाईल सापडला असला तरी चैन गहाळ झाली आहे. या मारहाणीत जयेश यांचा आत्ते भाऊ जितेंद्र देवकर यालाही धक्काबुक्की करण्यात आली. या प्रकरणी गुहागर पोलीस ठाण्यात अविनाश शेटे, ओंकार बोरकर, साई प्रसाद बोरकर सर्व राहणार आरे भंडारवाडा यांच्या विरोधात कलम 117(2), 118(1), 115(2), 352 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुहागर तालुक्यातील आरे गावात क्रिकेटच्या वादातून झालेल्या मारहाण प्रकरणातील आरोपींना अद्याप अटक न झाल्यामुळं पीडित कुटुंब आणि गावकऱ्यांमध्ये संताप आहे. जखमी झालेल्या जयेश खोत यांच्या आईनं पोलीस ठाण्यात उशिरा रात्री जाब दिला आणि उपविभागीय अधिकाऱ्यांना देखील निपक्ष कारवाई करण्याची मागणी केली आहे. आरोपी 3 जण हे सध्या फरार आहेत, ज्यामुळं गावकऱ्यांमध्ये असंतोष वाढलाय. पीडित कुटुंबांच्या म्हणण्यानुसार माझ्या मुलाला मारून नदीत फेकलं असतं तर त्याला सापडलं असतं का? रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मुलाच्या मारेकरांना अद्याप अटक का नाही, असे प्रश्न कुटुंबियांनी उपस्थित केले आहेत. रक्ताच्या थारोळ्यापासून इकडे आणला पाहिला तुम्ही की नाही. आणि मग आरोपी आधी फरारी 4 दिवस मिळाले नाही. आरे गाव काही इथं लांब नाही की नाही. मग आणि न मिळता कोर्टात ते अटकपूर्व जामीन होऊन झालं. आता अटकपूर्व जामीन इंटरिम झालेला आहे, अजून मंजूर नाही झाला. नाही झाला. तर आपल्याकडे अजून त्याची ऑर्डर आलेली नाही. पहिली गोष्ट, ऑर्डर आल्यानंतर आपल्याकडे से घेतात, आपण त्यांना तिथं देतो. कोर्टामध्ये जाऊन आपले तपासी अंमलदार असतील कोण त्या कोर्टात जाते, त्यांचा अटकपूर्व जामीन नामंजूर करावा म्हणून आपण देतो. त्यांना मंजूर झालेला नाही, लक्षात आलं का? जामीन मंजूर झालेला नाही, आपण कोर्टामध्ये दाखल केलंय, त्यांनी इंटरिम मंजूर केलंय, परंतु आपला स्टे अजून गेलेला नाही.
आपल्याला कळवतील कोर्ट, तुम्ही से द्या, यांचा मंजूर करावा की नको, आपण मंजूर करत नाही, नामंजूर करा म्हणून असं सांगत असतो. आज आलं का लक्षात? तर तुमच्या डोक्यात कलम पण बघा साहेब कुठली लावलेत ती तोंड त्याचा पुरा बाद आहे साहेब. ऐकून घ्यायचे जरा. 324, 325 याच्यामध्ये लागलेला आहे. हा. त्याच्यामध्ये डॉक्टरांची इंजुरी सर्टिफिकेट जशी येतील त्याच्यामध्ये जसं ते देतील तसं आपण त्याच्यामध्ये कलमवाढ करतो मित्रांनो. समजलं का? तर तुमच्या डोक्यातली संकल्पना जी काय आहे की यांचा मंजूर झाला तर त्याच्यावर आपण रिपोर्ट देतो, स्वतः तिथं हजर असतो आणि आपली बाजू मांडत असतो. आलं लक्षात? हा? काय माहिती आज त्याची परिस्थिती अशी हो आहे हो ना, समजलं की तुम्ही बघा अक्षरशः म्हणजे त्यांनी रक्त हाफ मर्डरच हो, आहे हो, ती साहेब. बरोबर आहे, तेच सांगतोय हो, तो चिरा घातलेला चिरा आपली त्यांच्या injury ऐका ना साहेब, आम्ही सावंत certificate- साहेबांना पण बोललो की इथे आले साहेब, इथून पळालेत ते. आणि सावंत साहेबांना असतं तर आम्ही फोन केला की इथून गेले, सावंत साहेब म्हटले कुठे पळालेत नाही वरून. लक्षात ते इकडे आम्हाला साहेब माहिती आहे की इथं आलेले ते, परंतु आपण त्याच्यावर तपास पथकं पाठवली, ऐकून सिरियर आपण काढलेले आहेत, त्याचा अनालिसिस चालू आहे. तो राहिला पार्ट वेगळा, परंतु आता तिने जरी इंटेरिम जरी घेतला असेल तर त्याच्यामध्ये आपण आपली बाजू कोर्टामध्ये मांडत असतो आणि त्यांचा रिजेक्ट करावा म्हणून सांगत असतो. आलं का लक्षात? तर ते असं नाही की त्याचा मंजूरच झालाय, त्याची 20 तारीख ठेवलेली आहे. आलं का लक्षात? 4 दिवस आता तुम्ही तिचे शोध करीत होता, तुम्हाला भेटले नाही, डायरेक्ट कोर्टात हजर झाले. 4 कोर्टामध्ये दिवस त्या वकिलांना टाकलं जातं. आलं का लक्षात? त्यांनी नाही, ते स्वतः जमा तिथे हजर नाही झाले. हजर झालेली आहे साहेब. तेच सांगतोय मग आपल्याला अजून ऑर्डर आली नाही. ऐका, ऐका, मी सांगतोय ते. तो विषय तसा आहे, ऑर्डर अजून आली नाही. इंटेरियम जरी मंजूर आपल्याला ऐकीव आहे, ऑर्डर आल्यानंतर आपल्याला समजेल. आपण आपले नोटीसवर आपण त्यांना आपला कोर्ट से देऊ, बाकीच्या गोष्टी रिजेक्ट करू, आपण आपली बाजू भक्कमपणे मांडू. त्याच्यामध्ये आरोपी अटक का गरजेचं आहे. आलं का लक्षात? हा? साहेब ते अजून पकडले का नाही अरे दादा तेच सांगतोय तुम्हाला. त्यांनी साहेब आता पण हे interim साहेब घेतलेलं आहे. आपण इथे आले त्याला पहिला पूर्ण रक्ताने हो, भिजलं हो, त्या टायमाला इथे बरोबर आहे. आला होता साहेब. तेच की, हा पण ही फोटो कलम बघितला. लावलीच नाही अजिबात त्याच्यावर काय. त्याच्यामध्ये जे आपण इथे घेतले नाही, घेतलं कुठं? सुरुवातीला रत्नागिरीमध्ये घेतलं. आलं का लक्षात? आपल्या इथे ऍडमिट कर म्हटले साहेब पहिले नेऊन. इथं गेलं, परंतु इथून त्यांना तिकडे ट्रान्सफर हा. केलं आणि तिथल्या रत्नागिरीमध्ये जे पोलीस होते त्यांनी तो ड्राफ्ट केला आणि ती एफआयआर दाखल करून आपल्याकडे परत पाठवली. बरोबर. आलं का लक्षात? हा. आणि मग तपास चालू झाला. आता याच्यामध्ये जी कलमवाढ तुम्ही म्हणता, इंजुरी सर्टिफिकेट आपण मागणी केलेली आहे. जसं इंजुरी सर्टिफिकेट जसं डॉक्टर देतील त्याच्याप्रमाणे आपल्या गोष्टी आपण करत राहू. आलं का लक्षात? तर कलम लागणार का हाफ मर्डरचा? विनंती आहे त्यांना लवकरात लवकर तुम्ही पकडायचं. हो हो तेच आणि सांगतोय. असे गुन्हेगार गावासाठी चांगले नाही ते. साहेब, बाय प्रोसेस ऐका बाय प्रोसेस जे कायद्याच्या जे चाकोरीतून आपल्याला जावं लागेल ना, आता ते तिकडे गेलेले असू देत, काय हरकत नाही. आपल्याला तारीख दिलेली आहे, त्या तारखेमध्ये आपण जाणार आणि न्यायालयामध्ये आपली बाजू मांडणार. आम्हाला सर एसपी साहेबांना फोन लावून द्या ना, ते आईला बोलू द्या. यांना बोलू द्या, यांना बोलले ते बेकार आहे ते. बोला. एसपी साहेबांशी बोलू द्या. आम्हाला त्यांच्याशी बोलायचं नाही, सावंत साहेबांशी. ऐका ऐका विनंती आहे तुम्हाला. हो मी साहेब, साहेबांशी बोलतो. साहेब सावंत साहेबांशी आम्हाला बोलायचंच बरं, नाही. ठीक आहे, मी डीवायसपी हा साहेब डीवायसपी साहेबांशी बोला सर तुम्ही. ठीक आहे, मी बोलतो त्यांना, फोन लावून देतो त्यांना. द्या द्या. हा? काय माहिती की राजवटपणे ही गुंडगिरी चालू आहे यांची साहेब. अजूनही तिथे रक्ताचा थारोळा पडलेला आहे. पाठवलं तुम्हाला? अजूनही त्या सुटलेल्या म्हणजे किती रक्त नियमाला पडलाय? एकदा जर ओढत खाली नदीत टाकलं असतं तर मिळालं असतं का आरोग्य पेशंट? हो मिळालं असतं का? ते बघा काय कंडिशन आहे साहेब त्याची, बघा हे सिव्हिलचं आहे, हे बघा तर, बघितलं ना, त्या हे बघा दिवशी हे सिव्हिलचं आहे. सर जय हिंद सर, नमस्कार. PSI संजय भोसले बोलतो. सर कसा करावा की आपली बाजू पोलिसांमार्फतीनं मांडली. तर त्यांच्या आई आहेत त्या तुमच्याशी जरा बोलणार आहेत. ते जरा बोलू. इथून पळाले सांगा का की ते पोलीस स्टेशनला येऊन पळाले. मी गीता खोत बोलते. जयेश खोतला शनिवारी रात्री अमाप मारहाण झाली, अमाप. कारण तिथे रक्ताचा थारोळा अजूनही आहे अजून. आणि तगड्या धरून जर ओढत पाण्यात टाकलेलीच असते म्हणजे. आणि अशा लोकांना आज ताब्यात न ते अटक पण झाली, मिळू शकले नाही, फरारीच राहिले. आणि त्याच्यापुढे अटक करून जामीन देतात. हा कुठला इन्साफ तुम्ही सांगा? आज आमच्या बाबतीत झालं, उद्या म्हणजे इन्साफ न्यायच मिळून या गोष्टीला, असं मला तरी म्हणायचं. विनंती तुम्हाला असं. हा नाही नाही नाही, हे बरोबर आहे, त्या शंकाच नाही. हा बोला. हा बरोबर. पीडित कुटुंबानं पोलिसांना इशारा दिलाय की आरोपींवर योग्य कारवाई झाली नाही तर न्यायालयात तक्रार दाखल केली जाईल. गुहागर पोलीस ठाण्याचे अधिकारी अजूनही तपास करतायत, पण याबाबत स्थानिक प्रशासनाकडून तातडीनं अटक होण्याची मागणी सध्या कुटुंबानं केली आहे. त्यामुळे ह्या आरोपींना
त्यामुळे ह्या 3 आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांना योग्य ते शासन होणं गरजेचं आहे, अशी मागणी सध्या कुटुंबियांनी केलेली आहे. कोकण कट्टा न्यूज, गुहागर, रत्नागिरी.